फक्त अर्धा लिटर दूध वापरून मलईवाली कुल्फी तयार करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर इथं मी जाड बुडाची कढई घेतली. जाड बुडाच्या कढईमध्ये अर्धा लिटर दूध काढून घेऊयात. फ्रेश दूध आहे, ह्याच्या आधी एकदाही तापवलेलं नाही. असंच दूध आपण तापवत ठेवायचं आणि चांगली उकळी येऊन द्यायचं. अगदी छोट्या-छोट्या स्टेप आहेत, पण त्या व्यवस्थित फॉलो करा. म्हणजे अगदी मारवाड टाईप आपली कुल्फी घरच्या घरी तयार होते. एकदम घट्ट आणि 4 ते 5 दिवस फ्रिजमध्ये टिकणारी. मध्यम आचेवरती दूध ठेवल्यानंतर एक 3 ते 4 मिनिटात दुधाला अशी उकळी येते. चांगली उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी मिल्क पावडर घालून घ्यायची. मिल्क पावडर घातल्यामुळं काय होतं, तर आपल्या कुल्फीला मस्त अशी चव पण येते आणि घट्टपणा पण येतो. आणि हो, साखर घालायची एकदम वेगळी पद्धत तुम्हाला दाखवते बरं का. या पद्धतीने जर का तुम्ही साखर घातलीत ना, तर कुल्फी जी आहे ती गोड होत नाही आणि त्याचा जो रंग आहे ना, तो एकदम मस्त येतो. तर आता मिल्क पावडर निम्मी जी आहे ना, ती दुधामध्ये घालून घेतली आणि निम्मी खाली काढून घेतली. एका बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि ती सैलसर करायची. म्हणजे मिल्क पावडरच्या गुठळ्या होत नाहीत आणि दूध तळामध्ये करपत सुद्धा नाही. निम्मी घातली ना, तेव्हा दुधाला साधारण घट्टपणा यायला लागला होता. मग ती घालून हलवून घेतली आणि त्यानंतर अशी पाण्यामध्ये घालून घेतली. या टिपमुळं तुमचं जे दूध आहे ना, ते अजिबात तळामध्ये करपणार नाही. आणि हो, महत्त्वाची टिप म्हणजे हे दूध सतत हलवत राहावं लागतं. नाही तर लगेच करपतं बरं का. आता हे पाण्यामध्ये गुठळ्या फोडून मिक्स करून घेतलेली मिल्क पावडर दुधामध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा एक 7 ते 8 मिनिटं चांगली उकळी काढून घेऊयात. हे बघा, आता ह्या प्रोसेसला खरं तर 1 तासभर तरी जातो. पण 1 तासाभरात मस्त अशी कुल्फी अगदी रबडीवाली घरच्या घरी तयार होते. आणि आता ना उन्हाळ्याचे दिवस आहेत. मुलांना गारेगार काहीतरी पाहिजे असतं आणि बाहेरून आणण्यापेक्षा मग घरच्या घरी जर तयार केली ना, तर ही टिकते पण छान, चवीला पण छान होते आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जी स्वच्छतेची काळजी असते ना, ती मिटून जाते. बाहेर तयार केलेला बर्फसुद्धा कुठल्या पाण्याचा असतो, काय असतो, असा विचार करण्यापेक्षा घरच्या घरीच मस्त अशी ही कुल्फी तयार करूयात. तर आता बघा, एक दूध छान आटून आलंय. निम्मं दूध जवळ होत आलं, की काय करायचं त्याच्यामध्ये अर्धी वाटी खवा घालून घ्यायचा. आता ह्या खव्याच्या सुद्धा गुठळ्या मोडून घेऊयात आणि आता तुम्ही बघू शकता मगाशी कढईमध्ये असणारं दूध आणि आत्ता असणारं ते आटून बऱ्यापैकी कमी झालंय. आता याच्यामध्ये खवा घातला की नाही, की ह्याला छान असा घट्टपणा येतो. पुन्हा 3 ते 4 मिनिट आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचंय. म्हणजे खवा, मिल्क पावडर आणि दूध याचं सगळ्याचं मिश्रण आहे ना, ते चांगलं घट्ट झालं पाहिजे. आटवल्यानंतर सुद्धा मला थोडंसं हे दूध जे आहे ना, ते सैलसर वाटलं. म्हणून मग थोडासा पुन्हा खवा घालून घेतला. तुम्हाला हवा असेल ना, तर तुम्ही घालून घेऊ शकता. नाही तर दूध जरा जास्ती वेळ आटवू शकता. आता हे बघा, सगळी इतकी छान साय आली आहे, घट्टपणा आलाय. अगदी रबडीसारखं त्याचं टेक्स्चर व्हायला लागले. अजून थोडा वेळ जाऊ देत. थोड्या वेळात तुम्हाला दाखवते, की असं आटून-आटून किती छान झाले ते. आता विकतच्या रबडीला जसा रंग असतो ना, तसा रंग आपल्याला हवाय. त्यासाठी काय करायचं ना, ते पण सांगते बरं का. आणि याच रबडीपासून तयार केलेली रबडी कुल्फी एक-एक घासाबरोबर असं सुख मिळतं, की वॉव! किती छान झाली. आता बघा तुम्ही हे किती घट्ट आणि छान पळीसाण तयार झाले. आता काय करूयात, तर अजून हवं तर थोडंसं आटवून घेऊयात आणि त्यानंतर गॅस बंद करून बाजूला ठेवून देऊयात. गॅस बंद केल्यानंतर जेव्हा गार होतं ना, तेव्हा सुद्धा हे मिश्रण आणखीन जरा घट्ट मिळून येतं. आता इथं मी काय केलं, तर 1 वाटी साखर घेतली आणि ही साखर जी आहे ना, ती डायरेक्ट कढईमध्ये टाकलेली आहे. याच्यामध्ये 1 थेंब सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. याला एक 2 ते 3 मिनिटं लागतात. हे सुद्धा चांगलं हलवत राहायचं, नाहीतर साखर पटकन करपते. तर ती करपू नये म्हणून अगदी सावकाश-सावकाश आणि सारखं हलवत राहायचं. म्हणजे मग ही साखर विरघळायला सुरुवात होते. आता तुम्ही बघा, साखर जी आहे ना, तिचा रंग बदललाय. अगदी अशी कडक झाली आहे, लाह्या फुटल्यासारखी झाली. आता ही आपली पहिली स्टेप आहे. आता दुसऱ्या स्टेपला थोडासा अजून रंग बदलतो
आणि नंतर ही साखर विरघळायला सुरुवात होते. आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. त्यामुळं जो रंग आहे ना, तो खूप छान येतो कुल्फीला. तर ही साखर घालायची पद्धत तुम्हाला कशी वाटली ना, ते एकदा मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला ना, तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ही कुल्फीची रेसिपी तुम्ही पाहताय कुठून ना, ते पण मला एकदा कमेंट करून सांगा. तर हे बघा, आपली साखर आता वितळायला सुरुवात झालेली आहे. अशीच ही वितळवून घ्यायची. हे बघा, आता जशी त्याला हिट मिळेल ना, तसं-तसं ती साखर पातळ होत जाते. गॅस अगदी बारीक ठेवायचा, मोठा करायचा नाही आणि मंद आचेवरती जाड बुडाच्या भांड्यात हे सगळं तुम्ही करून घ्या. हे बघा, अजून पुढच्या स्टेपमध्ये अजून साखर विरघळली. आता हळू साखरेचा रंग बदलायला लागेल. आता या स्टेपपर्यंत व्यवस्थित झालं. आता एक दुसरा चमचा घेऊयात आणि या चमच्याला चिकटलेली जी साखर आहे ना, ती पण यामध्ये घालूयात. आता आणखी छान विरघळलेली आहे साखर. साखरेचे कण जे आहेत ना, ते दिसले नाही पाहिजेत, एवढी ती विरघळवायची. आणि आता याचा रंग पण बघा. तुम्हाला रंग तर दिसतच असेल, किती छान आलाय. अर्धी वाटी साखर जी आहे ना, तेवढ्याने कुल्फी अगदी व्यवस्थित गोड होते. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर का गोड हवी असेल ना, तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. पण अगदीच जर का गोड-गिट्ट असेल ना, तर मग खाल्ली जात नाही. मग त्यापेक्षा फक्त चव लागावी ना, एवढीच साखर घालून घ्यायची. आता बघा, आता काय करायचं, तर आपलं हे जे कोमट झालेलं मिश्रण तयार आहे ना, त्याच्यावरती ही जी साखर आहे ना, ती सगळी घालून घ्यायची. लक्षात ठेवा, या स्टेपला गॅस पूर्ण बंद आहे. गॅस अजिबात चालू ठेवायचा नाही आणि वरून ही साखर घालून घ्यायची आणि हे सगळं मिश्रण छान एकसारखं हलवून घ्यायचं. सगळं एकजीव झालं पाहिजे. कढईमध्ये राहिलेलं सुद्धा काढून घेऊयात आणि याच्यामध्ये घालूयात. आता तुम्ही कुल्फीचा रंग बघा आणि मला कमेंट करून सांगा, की रंग किती छान आलाय. आता हे तयार झालेलं मिश्रण जे आहे ना, ते कुल्फीच्या भांड्यामध्ये भरून घेऊयात. हे जर का तुमच्याकडे नसतील ना, तर सरळ एखादा चौकोनी आकाराचा डबा घ्या. त्या डब्यामध्ये घाला आणि फ्रिजमध्ये सेट करायला ठेवा. घरच्या फ्रिजमध्ये सेट व्हायला किमान 1 रात्र तरी लागते. म्हणजे मग मस्त अशी कुल्फी सेट होते. आता ते चौकोनी डब्यामध्ये जेव्हा तुम्ही भरून ठेवाल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काढाल, त्यावेळेला ते डिशमध्ये काढून घ्यायचं आणि त्याचे चौकोनी तुकडे करायचे आणि आईस्क्रीमसारखं जर का तुम्ही दिलत ना, तरीही चालेल. आता फ्रिजमध्ये ठेवायचे. बर्फामुळं थोडंसं ते कमी जास्त होऊ शकतं म्हणून मी भरतानाच अगदी थोडंसं कमी भरलेलं आहे. अगदी काठोकाठ कुल्फीचे कप भरलेले नाहीयेत. हे बघा, आता जेव्हा बर्फ तयार होईल ना, त्यावेळेला आपल्याला थोडीशी काडी घालायला जागा राहील. आता हे सगळं भरून घेते आणि फ्रिजमध्ये 1 रात्रीसाठी सेट करायला ठेवून देऊयात. आता अशी ही कुल्फी एकदा तयार करून 4 ते 5 दिवस तरी तुम्ही फ्रिजमध्ये ठेवू शकता. आता हे उरलेलं मिश्रण जे आहे ना, ते चौकोनी डब्यामध्ये घालून मी फ्रिजमध्ये ठेवून दिले. जेव्हा पाहुणे येणार असतील किंवा काही कार्यक्रम असेल, त्यावेळेला तुम्ही ही आधी तयारी करून ठेवून आयत्या वेळेला अगदी पटकन खायला घेऊ शकता. तर आता बघा हे सगळं तयार झालंय. आता हे फ्रिजमध्ये ठेवून देऊया. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, मस्त अशी आपली कुल्फी शेपमध्ये तयार झालेली आहे. कुल्फी बाहेर काढली आणि त्याच्यानंतर त्याला काडी खोचून हाताने चोळून काढून घ्यायला सुरुवात केली. हे बघा, किती छान झाली की नाही? बघा, एकदम मस्त मलाई कुल्फी तयार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जेव्हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब कराल ना, त्यावेळेला बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी असे छान-छान व्हिडिओ पोस्ट करेन ना, तेव्हा पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.